सत्ता संघर्षाचा महाफैसला। कणकवलीमध्ये गेली 4 तास ही संदेश पारकर यांच्या विजयाची रॅली आपण पाहत आहोत। एकंदरीत जर वातावरण पाहिलं तर अजून देखील हे आनंदाने उत्साहाचं आहे।
गुलाल देखील आणला आहे, टेम्पो ट्रक भरून गुलाल देखील आणला आहे, लाखोचे फटाके देखील वाजत आहेत, ढोल ताशे देखील आणलेले आहेत. त्याच्यानंतर बघितलं तर DJ आहे आणि संपूर्ण जे शहर आहे ते आनंद उत्सव साजरा करतात असं त्यांचं म्हणणं आहे. एकंदरीत फोटो असत प्रत्येक नेत्याचे फोटो घेऊन हे सर्वच जण आता कार्यकर्ते आहेत, नेते आहेत. त्यामध्ये रॅली ही बरीच म्हणजे 11:30-12 वाजल्यापासून ज्यावेळी निकाल जाहीर झाला त्यापासून आता जे 4 वाजेपर्यंत ही रॅली सुरू आहे एकंदरीत. आणि ज्या ज्या ठिकाणी नाका चौकात हे फटाके वाजताना दिसत आहेत आपल्याला. ही सगळी जो आनंद उत्सव आहे तो देखील साजरा करताना दिसत आहेत. पोलीस देखील येथे आपण बघतोय की बंदोबस्त द्यायला चालला आहे. नाका चौकात पोलीस बंदोबस्त आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी हे सगळं नियोजन एकंदरीत आहे. पण आज सध्याच्या परिस्थितीत पाहिलं की अजून 4 ते 5 तास ही आहे ती मिरवणूक एकंदरीत विजयाची एकंदरीत सुरू असलेली आपल्याला दिसते. त्यामुळे कुठे ना कुठेतरी आता आनंद उत्सव द्विगुणित या सर्व जणांचा झालेला आपल्याला दिसत आहे. अशाच पद्धतीने ही जी आहे ती रॅली पटकीदेवीपर्यंत जाईल आणि त्यानंतर पुढे देखील ही रॅली सुरू राहील असं त्यांचं म्हणणं आहे.